जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत नवऱ्याची साथ आपल्याला लाभू दे यासाठी यासाठी हे व्रत करतात. नाही ना, काकणा फर्स्ट टाइम करताना काकणा जसं सवाशिणीचं सगळं अंकार असतात तो आम्ही वडाकडे दवरतात आणि ती पूजा करता पटाकडल्या आणि मग हे फुल डे आम्ही उपवास करतो. 7 राऊंड मारतात. आणि ते बांधताना मारतात. बांधताना म्हणजे ते बांधणं आणि म्हणजे तोडून जाईना ते तुटून जाईना. 7 फावटी राऊंड मारपाचे ते सुटून आणि तुझ्या मनानसून तुवें कितें कितें मागपाचें आणि ते 7 जाले 7 फेरे जाले काय मागीर हाडून ते धागो शिरकोन थंय दवरपाचो तोडूंक जायना. म्हणल्यार